10वी आणि 12वीच्या परीक्षा संपल्या आहेत आणि आता तुम्ही करिअरच्या नवीन वाटा शोधत असाल किंवा तुमचा सध्याचा जॉब तुम्हाला आवडत नसेल तर या करिअरच्या 5 हटके वाटा नक्की बघा. पण त्याआधी विषय खोलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे DJ श्रेया. माझं ॲक्च्युली खरं नाव आहे श्रेया प्रकाश डोणकर. मी मूळ कोल्हापूरची आहे आणि माझं इंजिनिअरिंग झालं आहे. मेकॅनिकल इंजिनियर होते आणि मेकॅनिकल इंजिनियर नंतर मी आता 5 वर्ष गेली. 5 वर्ष 2016 पासून मी DJ आहे. म्हणजे मला कल्पनाच नव्हती काय आहे DJ. हे यूट्यूबवरती एक्सप्लोअर करत करत हे आज इथपर्यंत आली आहे मी. आजकाल सोशल मीडियावरती किंवा मूवीजमध्ये दाखवतात DJ म्हणजे नक्की काय असतं ते खूप म्हणजे कॉन्सेप्ट चुकीचे दाखवतात. मी 1-2 वेळा वडिलांना शोमध्ये आणलं, त्यांना दाखवलं असं असं असतं. तर आणि ते 1-2 वेळा काय झालं की मी शो प्ले केलेला आणि मी खाली उतरला सगळे फोटो काढायला लागले. माझ्या पप्पांचे पण काढायला लागले. त्यांना एकदम भारी वाटायला लागलं, माझ्यावर फोटो काढतात. मग माझं नाव व्हायला लागलं आणि 2018मध्ये वर्ल्ड DJs अवॉर्ड होतं, एशियन DJs अवॉर्ड. त्याच्यामध्ये मी नॉमिनेट झाली इंडियामधून टॉप 100 DJsमध्ये. तर ते कुठे लपून थांबणारे, पेपरमध्ये बातम्या आल्या आणि मग तेव्हा ॲक्च्युली ते प्राऊड मुवमेंट होता पॅरेंट्ससाठी की नाही बाबा टॉप 100मध्ये आली आहे. तर लोकं जेव्हा चिडवायची ना, मी पण त्याच्यावर हो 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 मला येतच नाही अशीच मी करायला लागले. तर ते मी हे कसं चेंज केलं माहिती आहे स्ट्रगल. मी ना स्वतः फेसबुकवरती लाईव्ह जायचे, इन्स्टावरती किंवा असं काहीतरी रील्स आत्ता रील्स आले पण व्हिडिओ टाकायचे. मी कशी प्ले करते दाखवायचे. मग ॲटलिस्ट मला 15 मिनिटाचा स्लॉट मिळायचा, 1 तासाभराचा मिळायचा. असं करत 5 वर्षांमध्ये मी आता इथपर्यंत बाबा मी आता लीडिंग DJ तरी झाली. सगळ्यांना मला एक म्हणायचं आहे की तुम्ही स्वतःवरती वर्क करा. आपण लोकांकडे जाण्यापेक्षा ना लोकं आपल्याकडे आली पाहिजेत असं काहीतरी करा. आणि एकदा तुम्ही ह्या प्रोफेशनमध्ये आलात तुम्हाला आपोआप वाटा मिळत जातात. मी काही ते प्रिपेअर्ड होऊन आले नव्हते की मला मोठं हे व्हायचं आहे असं नाही ना. मला काही ना काही वाटा मिळत गेला, कधी गिवअप नाही केलं. तर सक्सेस मिळणार आहे आपल्याला एक कधी ना कधी, आज नाही उद्या नाही, कधी ना कधी मिळणार आहे. पण फेल व्हायचं नाही हे आपल्या हातात आहे. नमस्कार, माझं नाव गौरव सोमवंशी आणि आम्ही ब्लॉकचेन तंत्रज्ञानात काम करतो. म्हणजे काय तर असं विचार करा की तुम्ही एक टी-शर्ट खरेदी करायला गेला आणि त्याच्यावरती तुम्हाला QR कोड दिसला. तो QR कोड स्कॅन केल्यावर तुम्हाला जर हे दिसत असेल की त्याच्यामागे कापूस उगवणारे शेतकरी कोणते, त्याच्यावरती शिवणकाम करणारे विविध कामगार कोणते आणि ह्या सर्वांना मोबदला किती मिळतो आहे, ही सगळी पारदर्शकता एका ट्रस्टेड पद्धतीने जर तुमच्यापर्यंत पोचत असेल तर त्याच्यावरती तुमचा काय विचार आहे. तर असेच अनेक प्रकल्प आम्ही करतो. उबरचेच एक ड्रायव्हर आहेत ज्याच्यामध्ये मी माझ्या पुस्तकामध्ये सखोलपणे लिहिलं आहे की त्यांनी 2016 साली उबर सोडलं, एक ब्लॉकचेन प्लॅटफॉर्म बनवलं आणि त्याच्यावरती 1 लाखाच्या वर आता राईड्स झाल्यासुद्धा. त्याच्यामध्ये जो काही पैसा येतो कस्टमरकडून ऑलमोस्ट सगळा तो तसा ड्रायव्हरला जातो आणि छोटासा पोर्शन ओपन सोर्स कम्युनिटी डेव्हलपरला मिळतो. तर असे भरपूर प्रकल्प सुरू आहेत. अनफॉर्च्युनेटली बरेचसे भारताच्या बाहेर सुरू आहेत आणि ते इथून सुरू होण्याची सर्वात जास्त गरज आहे. कारण की मिडलमॅन इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो ते आपल्याकडे तर भरपूर प्रमाणात आहे. कोणत्या पण ब्लॉकचेन स्टार्टअपमध्ये सुरू करण्यासाठी नॉट जस्ट टेक्निकल पार्ट पण इवन फंक्शनल पार्ट जरी चांगला असेल, समजा कोणी फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये खूप डीप नॉलेज घेऊन आलं असेल सप्लाय चेन कशी काम करते आणि एका स्टार्टअपला पूर्ण फार्मास्युटिकल सप्लाय चेनमध्ये समजा ब्लॉकचेन बसवायचे तर त्यांना कोडर्सला जेवढी गरज आहे कोडर्सची तेवढीच गरज त्या फंक्शनल एक्सपर्टची सुद्धा आहे. पण इथं कोडर्सने सप्लाय चेन समजून घेणं आणि सप्लाय चेनवाल्याने ब्लॉकचेन समजून घेणं हा ब्रिज सॉल्व्ह होणं गरजेचं. पण जोपर्यंत आपण असं डेली यूजमध्ये ब्लॉकचेन बोलत नाही, त्याच्यावर चर्चा होत नाही, तोपर्यंत इथपर्यंत मॅच्युरिटी येणार नाही. नुसतं समजा ॲज अ स्किल डेव्हलपर म्हणून कुठे लागायचं असेल तर मग त्याचे विविध कोर्सेस आता आलेले आहेत. फ्री कोर्सेस आता मागील 6 महिन्यापासून तर भरपूर आलेले आहेत, पेड कोर्सेस पण आहेत. पण नेहमी एक स्वतः अटेन्शन जर आपण ठेवलं की मी स्किल शिकतो आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, ना की फक्त माझा रेझ्युमे मोठा करून दाखवण्यासाठी, तरच त्याचं फ्युचर लाँग टर्ममध्ये राहतं. माझं नाव मधुरा. मी एकतर पूर्ण वेळ सगळ्यात आधी गृहिणी आहे. 2 मुलं आहेत, यांचे डबे, दिवसभराची धावपळ, स्कूल, होमवर्क, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, हे सगळ्या व्यापातून जो कुठला थोडासा मला वेळ मिळतो त्यामध्ये मी यूट्यूब क्रिएटर आहे. यूट्यूब काय आहे, त्याची पुढे ग्रोथ काय असणार हे काहीच माहिती नव्हतं. फक्त यूट्यूब म्हणजे एक एंटरटेनमेंट प्लॅटफॉर्म. पण यूट्यूब ब्राउज करत असताना रेसिपी व्हिडिओज पण बघायला मिळाले. सो जेव्हा रेसिपी मी सर्च करायचे तेव्हा मला ऑलमोस्ट सगळ्या रेसिपीज, सगळे पदार्थ मिळायचे. पण जेव्हा मी पुरणपोळी किंवा चकली
हे आपले जे मराठमोळे पदार्थ सर्च करायचे तेव्हा एकही मराठी पदार्थाचा व्हिडिओ किंवा ट्युटोरियल यूट्यूबवर नव्हतं. स्वयंपाकामध्ये मला आवड होती, छान स्वयंपाकही येत होता, तर असं वाटलं की आपण हे काम सुरू करूया. मेन व्हिजन हेच होतं की मराठी पदार्थ ग्लोबल करायचे, जगभरात लोकांना पोचवायचे. यूट्यूब स्टार्ट करायचं तर त्यासाठी ज्या पूरक गोष्टी लागतात, कॅमेरा हवा आहे, एडिटिंग आलं, त्याचबरोबर तो जो सेटअप लागतो कॅमेरा वगैरे, याची काहीच कल्पना नव्हती किंवा माहीतही नव्हतं किंवा त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी सांगणारही कोणी नव्हतं. भाषेचं माध्यम तेव्हा यूट्यूबवर इंग्लिशच होतं. माझं बेसिक एज्युकेशन पूर्ण मराठी माध्यमात झालं आहे, त्यामुळे इंग्लिशमध्ये बोलायचं म्हणजे दिव्य होतं. तसं ग्रो होत गेलं चॅनल, तसं मला असं वाटलं की ह्या गोष्टी आपण अलोकेट करू शकतो, जेणेकरून बाकी जे महत्त्वाचं काम आहे की कंटेंट, त्यावर माझा फोकस राहील. हे सगळं आमचा जो काही 7-8 जणींचा चमू आहे किंवा क्रू आहे, या सगळ्या मुली आहेत आणि आम्ही जे ते आपापल्या घरनं ऑपरेट करतो. मग 2016मध्ये आम्ही मधुराज रेसिपी मराठी सुरुवात केलं आणि अगदी 1.5 वर्षात म्हणजे 2018च्या मिड 2018ला मराठी चॅनलला 1 मिलियन सबस्क्रायबर क्रॉस झाले. सो एक तो माइलस्टोन मी नक्कीच मानते यूट्यूबच्या करिअरमधला. असं म्हणतात की कॉन्टेंट इज द किंग, बट मला असं वाटतं की कन्सिस्टन्सी इज द कॉंग. सो प्लॅनिंग आणि ऑर्गनायझिंग या नितांत गरजेच्या गोष्टी आहेत ॲज अ यूट्यूब क्रिएटर. सो तुमचं एरिया ऑफ इंटरेस्ट फाइंड आउट करा, त्यानंतर व्हिजन ठेवा की याचा मी जे काम करणार त्याचा सगळ्यांना काय उपयोग होईल आणि कन्सिस्टन्सी हवी. मी सायली मराठे आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे आद्या. आम्ही 7 वर्षापासून ज्वेलरी तयार करतो. मी सुद्धा इंजिनिअरिंग केलं आहे. मी कमिन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधनं कम्प्युटर इंजिनिअरिंग केलं आहे. सो ज्वेलरी करणं हा शॉक होता आमच्या सगळ्या घरच्यांसाठी की अचानक ज्वेलरी काय करायला लागली. आद्याची सुरुवात जी झाली ना ती चांदीपासून नाही झाली. आम्ही पहिल्यांदा सेमी प्रेशियस स्टोन्स आणि इतर मटेरियलमध्ये काम करत होतो, पण 4 वर्षापासून आम्ही चांदीचे दागिने करायला सुरुवात केली आणि इट वॉज प्युअर लक की मी एका चांदीच्या काम करणाऱ्या कारागिराला भेटले आणि तिथून पुढे आम्ही चांदीत काम करायला सुरुवात केली. पण चांदीत खूप काम करत राहावं असं वाटतं. ह्याचं सगळ्यात मुख्य कारण असं आहे की यू कॅन पास इट थ्रू जनरेशन्स. तुम्ही वापरली, पुढच्या पिढीला दिली, त्याच्या पुढच्या पिढीला दिली. हा चांदीचा खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे. इट इज प्रेशियस बट ॲट द सेम टाईम इट इज अफोर्डेबल. वेबसाईटवरून ज्या ज्या ऑर्डर्स येतात त्या ऑर्डर्सचं पॅकेजिंग इकडून होतं. आमची टीम इथे बसून रोजच्या येणाऱ्या ऑर्डर्सचं पॅकेजिंग करतात आणि इथून मग कुरिअरचा पिकअप होतो. इतकी छान दिसते, पण लोक विचारतात की ही रेग्युलर माळ आहे, मग इतकी महाग काय. एकतर क्वालिटी, पर्ल्सची क्वालिटी अत्यंत उत्तम असं, आणि परत ही मेहनत आहे. म्हणजे एक माणूस बसून एक मोत्याला गाठ बांधण्याचं काम चालू आहे. तो असं नाही आहे की मशीनमध्ये मोती टाकलेत, चांदीची वायर टाकली आणि त्या साईडनी माळ तयार होऊन आली आहे. हे आमचं आहे की आम्ही आद्या म्हणून ही गोष्ट खूप लोकांना सांगतो की मेहनतीची किंमत ही आपण द्यायलाच पाहिजे कारागिराच्या. मी प्रत्येकाला कायम हेच सांगते की चित्रकलेची मला भीती होती, मला ज्वेलरीतलं काही माहिती नव्हतं, तरीसुद्धा मी हे चालू केलं आणि ते शिकत गेले हळूहळू चुकांमधून. तर हे प्रत्येकासाठी शक्य आहे. मी सत्यजित हंगे. मी अजिंक्य हंगे. आणि आम्ही दोघं शेतकरी आहोत आणि आमच्या व्हेंचरचं नाव आहे टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्म्स. कॉलेज केलं, चांगलं डिग्री मिळवली, MBA केलं, चांगल्या बँकेत नोकरी मिळवली, बाहेर जायची संधी प्राप्त झाली. वी शुड बी डुईंग व्हॉट वी लाईक. जे आपलं एरिया ऑफ इंटरेस्ट आहे ते आपण केलंच पाहिजे. आणि आम्ही निर्णय घेतला की शेती करायला येऊ. सॉइलमध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल टाकायचं नव्हतं, हे आम्ही निर्णय घेतला. क्रॉप कुठलाही असू शकतो XYZ, पण मेन आहे मातीचं पोत सुधारणे. जे फळं तुम्ही उगवताय, जे झाडं तुम्ही उगवताय, ते त्यांच्यातलं जी न्यूट्रिशनल कंटेंट आहे हा फार जबरदस्त असतो. तर तुम्ही जे ज्या गिरायकाला विकताय त्याचा पण फायदा आहे. शेती ही सायकल चालवल्यासारखं आहे. एक पाय शेतीवर पाहिजे आणि एक पाय मार्केटिंगवर पाहिजे. ऑर्गॅनिक हे दिसायला खूप खराब असतं, पण ती पपई जेव्हा कापली आणि खाल्ली
त्यावेळेस ती गोळासारखी लागायची, इतकी जबरदस्त टेस्टला. आम्हाला वाटलं की याला हे इतकं चांगलं फळ आहे, जर मार्केटला गेलं आणि हे विकलं तर आपल्याला मार्केटच्या डबल भाव मिळेल. आणि आम्हाला ज्यावेळेस आमची पावती आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्हाला 4 रुपयाचा रेट मिळाला आहे. आणि त्याला विचारल्यावर तो म्हणला की माणसं तुमच्या आतल्या फळाला खाऊन कोण दर देत नाहीत, बाहेरनं बघून दर देतात, हे मार्केट आहे. त्यांच्यासोबत एक छोटं एक्सपेरिमेंट केलं. त्यांच्यासोबत आम्ही बसून जे त्यांचं गिरायक येते त्यांना सांगितलं की बाबा हे ऑर्गॅनिक पपई आहे, तुम्ही खाऊन बघा, हे इनऑर्गॅनिक आहे ते खाऊन बघा, त्याचा भाव 20 रुपये, ह्याचा भाव 40 रुपये. असं करत करत 10 पैकी 6 कस्टमरनी ऑर्गॅनिक निवडलं. असं करत करत आम्ही एक 5, 6, 7 हातगाडेवाले जे फळं विकतात रस्त्याच्या बाजूला त्यांना पकडलं. गाडीत सकाळी माल भरायचो आणि त्यांना नेऊन 20 रुपयाने विकून माघारी यायचो. आणि तो पहिला आमचा मार्केटिंग स्टिंट यशस्वी झाला. जे आवडतंय ते केलं पाहिजे, भले तुमची आवड कितीही डायव्हर्स का असो. तर पॅशन एक पहिलं आहे. दुसरं इज ज्यावेळेस तुम्ही ते करायला चालू करता व्हेरी फोकस्ड तेवढंच केलं पाहिजे. आणि फॉर्च्यून फेवर्स द ब्रेव्ह. तुम्ही ज्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी सोडता, तुम्ही अर्थात प्रवाहाच्या विरोधात जाता. जे हर्ड मेंटॅलिटीसोबत जातं ते नंतर आयुष्यात गडबडतंच, त्याला काय जास्त मिळत पण नाही आणि ते नंतर भुलतं.